मित्रांनो, नमस्कार. आता वाजलेले आहेत 6 आणि आज मी चाललो आहे माझ्या वाईफबरोबर कोकणात. तर आमची ट्रेन आहे 8 वाजता ठाणे स्टेशनवरून. तर आम्ही आता घरातून निघतो आहे आणि पटकन एक कॅब बुक करून आम्ही ठाणे स्टेशनला जाणार आहे. हाय धनश्री. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. कुठे चाललो आहे आपण? सो वी आर गोइंग टू झारखंड. सो आपण ठाणे स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आपली ट्रेन 7:45 अराउंड येईल ठाणे स्टेशनला. हे गाईज, सो आम्ही आता चिपळूणला पोचलो आहे. इट्स टाईम लाईक 12:15 आणि 2-3 तासामध्ये आम्ही कुडाळला पोचू. सो फायनली आपण पोचलेलो आहेत कुडालमध्ये. आता टाईम झालेला आहे 5 वाजलेले. सकाळी आपण ट्रेन पकडलेली ठाण्यावरून 8 वाजल्याची. आता पोचलो आहे आपण कुडालला. तर इथून आपल्याला जायचं आहे टारकलीला. तर मग बघूया अजून काय ऑप्शन्स वगैरे, रिक्षा किंवा बसेस वगैरे काय ऑप्शन्स आहेत. तर ते एकदा चेक करून पुढे जाऊया. मग इकडे टेम्परेचर चेक होतं आहे एंट्रीला. वाव, आपण जस्ट आलो आहे. सो आम्ही फायनली आमच्या डेस्टिनेशनला आलेलो आहोत. ती मुंबईचे धकाधकीचं आयुष्य. सिरियसली एक ब्रेक तर नक्कीच हवा. आणि ज्या डेस्टिनेशनला तारकलीला आलो आणि जिथे राहतो आहे, ॲक्च्युली इट इज अ होमस्टे. होमस्टे म्हणजे एकदम घरातलीसारखी वागणूक तुम्हाला इथे मिळेल नक्कीच. आणि आता जेवण वगैरे तर आम्ही अजून ट्राय नाही केलं आहे, त्याच्याबद्दल आम्ही नक्कीच उद्या रिव्ह्यू देऊ त्याच्याबद्दल. बट इकडचं वातावरण रिअली इट फील्स व्हेरी ऑसम. कारण की जसं हॉटेलचं नाव आहे सागर स्पर्श, लिटरली सागराला स्पर्श होईल एवढा जवळ आहे, एवढं सी जवळ आहे ॲक्च्युली या हॉटेलच्या. आणि सेकंड थिंग म्हणजे तो लाटांचा आवाज. आणि ॲक्च्युली आपण जेव्हा मुंबईमध्ये असतो तेव्हा डेफिनेटली ट्रॅफिक दिस दॅट सगळं काय असतं. बट इथे शांतपणे लाटांचा आवाज घेणं, त्या समुद्रावरती विदाऊट चप्पल चालणं, खरंच ऑसम एक्सपिरियन्स आहे. सो आता मी माझा चहा एन्जॉय करते. उद्या बोलूया त्याच्यावर. बाय.
फॅब्युलस डिसिजन अक्षय अँड आय हॅव टेकन. टुडे आम्ही आज खूप थकलो ॲक्च्युली ट्रॅव्हलिंगमध्ये, सो वी आर गोइंग टू रेस्ट टुडे आणि टुमॉरो वी स्टार्ट आवर जर्नी अर्ली मॉर्निंग. सो सी यू टुमॉरो. बाय.